नमस्कार, मी नीता तुमचं खूप खूप स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये। आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवतले की मालवणी मसालो कसो बनतात। आता मालवणी मसालो म्हटलो खरो तर बरेचसे गरम मसाले येले आणि 4 प्रकारचे मिरची येलो, पण बरेच जण वेगवेगळ्या पद्धतीने सुद्धा बनवतात। म्हणजे काही लोक 3 प्रकारची मिरची वापरतात, काही लोक 2 प्रकारचीच मिरची वापरतात। प्रत्येकाच्या आवडीनिवडीनुसार असा काही लोकांना गरम मसाले 20 वापरतात, काही लोक 26 गरम मसाले असतात ते सगळे वापरतात। तर आपल्या आपल्या वापरण्यावर असतात। तर या माझ्या मसाल्यामध्ये मी 4 प्रकारचे मिरचो आणि 20 गरम मसाले वापरते। त्याचा योग्य प्रमाण आणि कशा प्रकारे तो बनवायचो त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा। व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मालवणी लोकांना शेअर करा सांगा। या मालवणी चॅनल असा नीता सुर्वे आपल्या गावाला असा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राइब करू सांगा, व्हिडिओ शेअर करू सांगा। तर चला व्हिडिओ सुरुवात करूया। तर इथे मी कोणते कोणते खडे मसाले म्हणजे गरम मसाले वापरतय ते तुमका दाखवते आणि त्याची नावे इथे देतली तुमका आणि प्रमाण तुमका डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतले सगळ्या म्हणजे गरम मसाल्यांची नावं आणि किती किती प्रमाणात त्या घेतलंय। याच्या आधी पार्ट 1 तुम्ही बघितलं नसतात तर पार्ट 1 सुद्धा बघा। भाग 1 डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलंय। मिरची कशा तोडूची असतात म्हणजे काय काय पूर्व तयारी करूची असता ते सगळे तुमका त्या व्हिडिओमध्ये मिळते माहिती। खडे मसाले म्हणजे गरम मसाले असतात त्याका पण 1-2 दिवस चांगला ऊन दाखवूया। तव चांगलो गरम करायचो, नंतर मध्यम करायचो आणि एक एक खडे मसाले भाजून घ्यायचे। थोडंसं सुगंध येऊक लागलो, रंग बदलाक लागलो की ते खडे मसाले भाजले तसे समजायचे। आता बघा आम्ही शहाजीरा घातले, आता दिसता तुमका रंग कसं बदलला। तर बाजूक एक परात ठेवायचे आणि त्याच्यात एक एक आपले जे गरम मसाले असतात जसे जसे सुगंध येऊक लागलो, थोडंसं रंग लूक लागलो की काढून घ्यायचे। जास्त खरपूस असे भाजायचे नाही कारण ते सुकेच असतात। हे बघा बाजूक मी परात ठेवले तर एक एक करून त्याच्यामध्ये हे गरम मसाले आपण काय करायचे पसरून ठेवायचे। तर आता मी इथे तुमका व्हिडिओ एडिट केलाय म्हणून चांगले 1-2 मिनिटं लागतात सगळे गरम मसाले परतून घेऊ चांगले। कधी कधी जास्त जे प्रमाण असतात ते 3-4 मिनिटं 5 मिनिटं सुद्धा लागतात। तर इथे मी व्हिडिओ एडिट केले त्याच्यामुळे तुमका झाला दिसता की पटापट झाल्यासारखा। आता मेथी भाजते, मेथी भाजताना गॅस एकदम स्लो करायचा आणि मेथी जास्त भाजायची नाही, एकदम हलकीशी गरम करायची कारण मेथी जास्त भाजली की ती कडू लागतात। त्याच्यामुळे लक्षात ठेवायचे थोडीशी गरम झाली की लगेच काढून घ्यायची मेथी। तर सगळे हे 20 गरम मसाले असतात ते चांगले आता गरम करतले मी म्हणजे भाजतले मस्तपैकी सुगंध येईपर्यंत थोडंसं त्याचा रंग बदलेपर्यंत। तर हे ते कोरडेच भाजायचे, काही खालती तेल वगैरे घालायचं नाही। फक्त हिंग जेव्हा आपण भाजतो ना हिंगाचे खडे तेव्हा थोडंसं तेल घालायचा। बाकीचे सगळे गरम मसाले असत ते असे सुकेच भाजायचे, खालती तेल घालायचा नाही। तर इथे आता मी बघा थोडासा तेल घालते आणि आता हिंग आपल्या भाजूचा हिंग बघा कसं फुलतो लो मस्तपैकी आणि चांगलं एकदम सुगंध येतो लो हिंगाचा। तो हिंगाचे खडे असतात ते चांगले भाजून घ्यायचे। तर आता बघा हिंग कसं फुलत चालू आहे, हिंग असं फुलाक होय म्हणून हिंग फक्त तेलामध्ये थोडंसं परतून घ्यायचो। बाकीचे सगळे आपले गरम मसाले आपण म्हणजे काय तेल न घालताच भाजायचे। तेजपत्त्यासाठी आता मी मोठं टोप घेतलंय, आता आपण तेजपत्ता भाजून घेऊया। तेजपत्ता जास्त भाजूची गरज नाही, थोडीशी हलकीशी पानं गरम केली की काढून घ्यायची। सगळ्यात शेवटी धणे भाजून घ्यायचे कारण धणे जास्त असतात ना त्याच्यामुळे सगळ्यात शेवटी धणे भाजायचे। त्याच्यामुळे तेजपत्ता आणि धणे मी शेवटी ठेवले। आता धणे सुद्धा असे चांगले मस्तपैकी खमंग वास येईपर्यंत रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे। तर जसे मसाले मी थंड झाले ना तसंच डब्यात ठेवले। हे बघा तर एकाच दिवशी मी काम करूक नाही असं मी या 2 दिवसात काम केलं। एका दिवशी गरम मसाले थोडेसे हलकेसे गरम करून घेतले, दुसऱ्या दिवशी मी मिरची भाजली कारण एकाच दिवशी माका एकट्याक शक्य नाही होणं घरचं सगळं काम करून सगळ्या मिरच्या वगैरे एवढे भाजून कारण जास्त प्रमाणात असत नाही हो म्हणून।
तर हे ना नैसर्गिकरित्या थंड हो एका फॅन खाली थंड नाही करायचे कोणते पण हे गरम मसाले आपण भाजतो ते व्यवस्थित बघा. आता मिक्स करून घेतले. अजून हे सगळे एकत्र करतले आणि परत मिक्स करतले. हे 4 प्रकारची मिरची असत. हे आता भाजूचे आहेत. खडे मसाले कसे भाजायचे ते मी तुमका दाखवले आणि खडे मसाले कोणते कोणते घेतले ते मी दाखवले. ठीक आहे. आता हे मिरची कसे भाजायचे ते आपण बघूया. ते 4 प्रकारचे मिरची असत ते कोणते कोणते ते पण तुमका सांगतोय. तर ही बघा, ही असा शंकेश्वरी मिरची, एका बेडगी मिरची सुद्धा म्हणतात. ही अशी सुरकुटलेली असता. ही बघा अशी सुरकुटलेली असता. आणि मिरची कधी पण घेताना ना बघून घ्यायची आतून आणि बाहेरून लाल लाल होई आणि त्याचे बियो ना हे पिवळे होईल. ते बघा आतून बाहेरून कशी होई लाल लाल होई आणि बियो पिवळे होईल. तर ही असता बेडगी मिरची. ही थोडी कमी तिखट असता. त्याने आपल्या म्हणजे जेवणात रंग चांगला येतात. आता ही असा लवंगी मिरची बघा, ही अशी बारीक बारीक असतं आणि खूप तिखट असता. तिखट होय तर याचं प्रमाण जास्त वाढवायचा. ही अशी बघा अशी शायनिंगवाली असता, तिखट असता. आता ही असता पांडी मिरची. लवंगीच्या मनाने ही थोडीशी कमी तिखट असता. ही बघा ही अशा प्रकारे एका ना गुंटूर मिरचीसुद्धा म्हणतात. हे बघा मिरची कशी होईल लाल लाल आणि आतून बियो जो असतात ते पिवळसर थोडेसे सफेद होईल म्हणजे तो मिरची चांगले असतात. ही असता पांडी मिरची. ही काश्मीरी मिरची. ही बिलकुल पण तिखट नसता पण ह्याने ना रंग जबरदस्त येतात लाल लाल. आणि सगळ्यात महाग हीच मिरची असता काश्मीरी मिरची. ही बघा अशी ना मोठी असता. ही बघा सुरकुटलेली आणि मोठी मोठी अशी चपटी असता. तर हे 4 प्रकारची मिरची असतात. मी हे 4 प्रकारची मिरची आणि 20 गरम मसाले वापरते. तर चला आता मिरची भाजून जे कसे असतात ते बघूया. तर मिरची भाजण्याच्या आधी लावायचं मास्क, कारण खोकलं येतो आपल्याक त्याच्यामुळे मास्क लावायचा. आता मास्क तर असतंच प्रत्येकाकडे आता सध्याच्या परिस्थितीमध्ये. तर मास्कचा वापर करायचा म्हणजे खोकलं कमी येतो. असा मास्क लावायचा. मास्क लावल्यानंतर काय करायचं, असे पेपर ठेवायचे. सगळी मिरची आपण भाजतलो ना ती हवेखाली आपल्या थंड नाही करूच्या, ती आपली नैसर्गिकरित्या थंड होईल. त्याच्यामुळे हे असे पेपर लावून घे. पेपर घालून ठेवायचे. हे बघा खडे मसाले तुम्ही हे करून ठेवले ते पूर्ण गार झाल्याशिवाय थंड झाल्याशिवाय त्याला झाकण नाही लावायचं. त्याचं मुसं माका लागतो लो. आणि आता आपण ही शंकेश्वरी मिरची म्हणजे बेडगी मिरची आपण भाजून घेऊया. तरी ती आता मी गॅस पेटवते आणि तो टोपामध्ये आता मिरची भाजून घेतलं आहे. मुलांका पण जरा बाहेर पाठवलं आहे कारण आता खोकलो येतो मिरची भाजताना. तशावेळी मुला किंवा घरात सिनियर सिटीजन असतात कोण आजारी वगैरे असतात त्यांना दुसऱ्यांच्या घरी बसवायचा थोडा वेळ. आणि थोडासा आता इथे मिरची भाजताना थोडासा किंचित तेल घालायचं आणि मिरची भाजायची. कारण काय असतं मग मिरच्याचा जो रंग असतो ना म्हणजे मसाल्याचा तो चांगला राहता. तर आता मिरच्या भाजताना काळजी घ्यायची की जास्त त्याचा रंग बदलायचो नाही. मिरची चांगले उन्हात कुरकुरीत झाले असत ना तर जास्त भाजायची बिलकुल गरज नसता. आता हिवाळो असा त्याच्यामुळे मी माका थोडंसं जास्त गरम करूचं लागलो कारण एवढा कडक ऊन नव्हता. कडक उन्हात एवढं कुरकुरीत झाले नव्हतं. उन्हाळ्यामध्ये आपण मिरची सुकवतो ना ते एकदम बघा 1-2 उन्हातच खूप चांगलं कुरकुरीत होतं. ते जास्त गरम करूचं लागणार नाही म्हणजे भाजूचं लागणार नाही. तर आता कसं हिवाळ्याचं सीझन आहे. हिवाळ्याच्या सीझनमध्ये आपण बनवलं ना तर मिरची थोडं चांगलं गरम करूचं लागतात. पण लक्षात घ्यायचा की त्याचा रंग बदलूक नाही होईल. रंग बदलायचो नाही मग मसाल्याचा रंगसुद्धा बदलतो. हलकेशे असे सगळे म्हणजे गरम करून घ्यायचो. आणि ना वरती एक्झॉस्ट फॅन लावायचो म्हणजे कसं होता धूर निघतो जसं आपण मिरची चांगलं भाजलो तशी. दरवाजाने उघडा ठेवा नाही तर ना हे होणार धूर येणार. एक्झॉस्ट हा लावते ना एक्झॉस्ट. आता बोलते आहे ना तर तेल कशात घालायचं. तेलाने काय होतं मसाल्याचा रंग चांगलं लाल होता म्हणून तेल घालायचं आणि असा मास्क लावून करायचा. आता खोकलं येतो थोड्या वेळाने मिरची भाजलं तसं. तर एक्झॉस्ट फॅन लावते मी कारण एक्झॉस्ट फॅनचा आवाज येतो रे ना व्हिडिओ लावायचा ना म्हणून एक्झॉस्ट फॅन नाही लावत. झालं ना कशावून असं पसरवायचो मिरची. फॅन खाली थंड नाही करायचं. ते का मिरची अशी कुरकुरीत होईल.
बघा अशी पटकन ना मिरची तुटा होई बघा, अशी कुरकुरीत मस्तपैकी भाजायची बघा. सुकली ना चांगली की जास्त बाजूची लागणार नाही. लवंगी मिरची भाजूक. लवंगी मिरची भाजताना जरा जास्त खोकलो येतो. थोडं थोडं तेल घालायचं, जास्त तेल घालायची काय गरज नाही. आता एक्झॉस्ट फॅन लावते ना, तर बघा खोकलो येतो लो. मिरची कशी एकदम कुरकुरीत हो गई. मसाला चांगलो म्हणजे थोडे घेऊ तुला. आता खोकला येतोय आणि खोकला येतो लवंगी मिरची भाजताना भरपूर खोकला येतो. तर आतापर्यंत लवंगी मिरची झाली आहे आणि बेडगी मिरची झाली आहे. आता पांडी मिरची आणि काश्मीरी मिरची, ते बघा एवढा खोकला नाही येणार, तर ते मी भाजून घेते. असं कसं मी वेगवेगळं ठेवलेलं आहे. वेगवेगळं ठेवून ना अशी चांगली तुटा होई बघा. मिरची चांगली चुकली ना, ती चांगली अशी भाजल्यानंतर तुटतली आणि अशी कुरकुरीत हो होई मिरची बघा. आली रे आली, आता तुझी बारी आली. पांडी मिरचीची आता बारी आली. काय रे टोटो, सकाळपासून खडे होतस. तुका मी काल सांगितलेलं नाही मिरची भाजूच्या, जरा मदत करू के घरात. आत्ता येईलस. ताई तू करतस ना तर एकदम मस्त करतस, त्याच्यामुळे मग मध्ये मध्ये कामात येणे नाही. मग तुझी चिडचिड होता ना, म्हणूनच मी नाही येणार. मालवणी लोकांच्या जेवणासाठी मुख्य असता तो मसालो, आणि मसालो कसं जबरदस्त हो होय, आणि करताना सुद्धा चांगल्या भावनेने तो करू होय की नाही सांग बघूया. कसं बोलायचं ना, तर तुझ्याकडून शिका होया हा टोटो. तर ह्यो असत बियो, जेव्हा आपण मिरच्यांची देठा काढतो, मिरच्या सुकवतो, त्या बरेचसे बियो म्हणजे वेगळे होतं, ते वेगळे ठेवायचो. आणि आता हलकेशे गरम करून घ्यायचो. एका जास्त भाजत नाही बसायच्या, हलकेशे. गॅस बंद करून थोडेसे परतून घेतलास तरी चाला. आता मी ते गॅस एकदम कमी केले आणि हलकेशे गरम करून घ्यायचे. ताई गे अशो मिरच्या बघून ना माका स्मिता पाटील यांचं एक पिक्चर आठवतं. काय बरं त्या पिक्चरचं नाव असा काहीतरी असा बराच असा मिरच्या असत त्या पिक्चरमध्ये. मसाल्याचा काहीतरी पिक्चर आहे, बरं जुनं असा तो. आता जे मिरच्या असत गरम गरम भरून नाही ठेवायचे, पंख्याखाली पण थंड नाही करायची. पूर्ण त्या कसं पसरून व्यवस्थित मी कसं पेपरवर ठेवलेले तसे ठेवायचे. आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतरच त्याचं आपल्या कुठल्या डब्यात किंवा आपल्या कुठल्या आपण नेतलो कुठल्या बॅगेतून त्याच्यात बॅगेत भरायचे. आता हे डंकावर तुम्ही नेत असतात ना, तर ह्याचे परत एका मिरचीचे 2-3 तुकडे करायचे, म्हणजे कसं डंकावर कुटुक बरा पडता. मी हे डंकावर नाही नेतेलं, गिरणीवर नेतेलं, त्याच्यामुळे मी येथे अख्खीच्या अख्खीच मिरच्या आता भरून घेते. तर मिरची भाजीपर्यंत मिक्स बिलकुल पण नाही करायचे, कारण शंकेश्वरी मिरची भाजूक थोडं जास्त वेळ लागता. लवंगी मिरची पटकन भाजली जातात कारण ती बारीक बारीक असता. काश्मीरी मिरची भाजूक पण थोडं जास्त टाईम लागतात. त्याच्यामुळे हे सगळं मिरची आतापर्यंत मी वेगवेगळं ठेवलेलं आहे. पण आता सगळं काम झालेलं, आता मिक्स ठेवलं तरी चालतील. तर मी एका गोणीत 2 प्रकारचे मिरची असं मिक्स ठेवले, कारण तर दुसऱ्या दिवशी मग काय त्याका नेऊचा गिरणीवर. तर दुसऱ्या दिवशी आता आम्ही सकाळी चाललो गिरणीवरती. तर हे 3 बघा, 2 गोणियो आणि एक गरम मसाल्याचा डब्बो असं सोबत जे भरलेले असत, आणि एक रिकामी डब्बो घेऊन जायचो, म्हणजे मसाला कुठल्यावर डायरेक्ट डब्यात भरून आपण आणू शकतो. तर चला आता गिरणीवर जाऊया. तर आता मी चले मुलुंडला मेहुल टॉकीजच्या समोर विश्वकर्मा नगर म्हणून एक एरिया असा, तिथे महाराष्ट्र मसाला गिरणी असा. तुम्ही गुगलवरती पण सर्च केलास मसाला गिरणी इन मुलुंड तर ईस्टला, तर ही गिरणी असा. तर इथे म्हणजे आता काही जास्त गर्दी नसता. उन्हाळ्यात आम्ही मे महिन्यात दिलेलो तेव्हा गर्दी होती, तरी पण अर्धा 1 तासात आमचं काम झालेला. तर इथे आता आम्ही दिलो आमचं मसालो गिरणीवरती करू. तर घरी जाऊन भेटूया आता. आणि ते रेट असा 40 रुपये किलो. मे महिन्यात 35 रुपये किलो होतो, आता 40 रुपये किलो रेट झालेलो आहे गिरणीवर दळूच.
तर मालवणी मसालो आपलो तयार झालेलो असा. मालवणी मसालो एकदा जेवणात घातलो तो कोणत्या पण दुसऱ्या मसाल्याची गरज नाही, ना किचन किंग मसाल्याची गरज असा, ना गरम मसाल्याची गरज असा, कुठल्याच दुसऱ्या मसाल्याची गरज नाही. कारण ह्याच्यामध्ये बहुतेक असे गरम मसाले आपण घातलेले असतात. 4 प्रकारचे मिरची वापरलेले असतात. रंग पण जबरदस्त, तिखट पण जबरदस्त असतात. तर मी 8 किलो मिरची आणि खडे मसाले आता तिथे जाऊन वजन केलं आहे. तर वजन झाला 14 किलोच्या आतमध्ये झाला आणि कुठल्यानंतर मसालो 12 किलोच्या थोडंसं आतमध्ये भरलो. तर कशी वाटली माझी मालवणी मसाल्याची रेसिपी कमेंट करून सांगा. आणि शक्यतो काय करायचा, मसाला जो असतो ना तो मे महिन्यात बनवायचो. आता मला ऑर्डर येलेली, माझं पण स्वतःचं मसालो संपलेलो मध्ये मी बनवलेलं तो. तर म्हटलं चला आता बनवूया. तर काय असतं, हिवाळ्यामध्ये थोडा जास्त निमार दाखवायचं लागतं, ऊन दाखवायचं लागतं. उन्हाळ्यात कसं असतं, 1-2 दिवस उन्हात टाकले तरी लगेच मिरची सुकतात. पण आता हिवाळ्यात ऊन एवढा कडक नसतं, त्याच्यामुळे 4-5 दिवस सतत उन्हात घातल्यावर मग थोडंसं आपले मिरची कडक होतात आणि भाजूचे पण मग थोडेसे चांगले लागतात. तर शक्यतो उन्हाळ्यात बनवा, पण नसातच आणि बनवतो असा तर हिवाळ्यात पण तुम्ही बनवू शकतास. मी पण आता हिवाळ्यातच बनवले. तर मसाल्याचं मार्केट, आता मुंबईत तुम्ही राहतास आणि मसाला तुमका बनवचो तर मार्केट इथे असा वाशिक, APMC मार्केट, लालबाग असा, मस्जिद बंदरा, तिथे जाऊन मिरची घ्यायचो. योग्य दरात पण मिळतं, स्वस्त पण थोडं मिळतात, खडे मसाले मिळतात, चांगल्या क्वालिटीचे मिळतात. पण आता बऱ्याच वेळी काय असतं, शक्य नसतं एवढ्या लांब जाऊ, परत कोणतरी सोबत व्हाया. तर इथे भांडूपला पण, समजा भांडूप म्हणूनला तुम्ही राहत असतात विक्रोळी, तर इथे भांडूपला आनंदनगर शिवाजी तलावाचा ना तिथे पण 2-3 अशी होलसेलची दुकानं असतात. तर डिस्क्रिप्शनमध्ये मी ना देते ॲड्रेस, मला जेवढं माहिती आहे तेवढं ॲड्रेस देते. शिवाजी तलावच्या इथे आनंदनगर जाऊन विचारायचा, आनंदनगर कुठे असा. तर तिथे असा वरती अशी एक बोळी आहे, तर म्हणजे असं रस्तो असा, घरापणात दुकानापणात अशी दुकान लाईनच आहे. तिथे मसाल्याची 2-3 होलसेलची दुकानं असतात. तिथे पण चांगल्या प्रकारे मसाले आणि आपले खडे मसाले मिळतात. जर तुम्ही तिथे खडे मसाले पण त्याच दुकानात घेतलास ना तर मिरचीवाला असतं, मिरचीचा भाव थोडं कमी करून देतात. तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुमका ॲड्रेस पण देते.